हाय, मी डॉक्टर शुभा शेळके. एक गोष्ट सांगू? आजकाल आपण अशा प्रकारच्या डिजिटल वॉच किंवा तत्सम स्मार्ट इक्विपमेंट्स लावून फिरतो आणि दिवसाच्या शेवटी आपल्याला बघायचं असते आपण किती पावलं चालली. परंतु तुम्हाला माहिती आहे ॲक्च्युअल आपण किती पावलं चालायला पाहिजे? 18 ते 60 वर्ष वयोगटापर्यंत आपण 7,000 ते 10,000 पावलं चालायला पाहिजे. 60 वर्ष वयोगटपेक्षा कमी असेल त्यांनी 5,000 ते 8,000 पावलं चालायला पाहिजे. फक्तच फिट राहायचं असेल त्यांनी 5,000 ते 7,500 पावलं चालायला पाहिजे. परंतु वेट लॉस करणाऱ्यांनी मात्र 10,000 ते 12,000 पावलं चालायला पाहिजे. BP शुगर असणाऱ्यांनी 7,000 ते 9,000 पावलं चालायला पाहिजे. परंतु थोडे ते कंटिन्युअस आणि फास्ट चालायला पाहिजे. सुरुवात हळूहळूच करायची असते. 500 ते 1,000 पावलं रोज वाढवायची. आणि असं जर आपण करत राहिलो तर आपण मन निरोगी राहील, हृदय निरोगी राहील आणि आपलं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होईल. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.